नमस्कार. असा परफेक्ट हॉटेलसारखा ढोकळा घरी बनवण्यासाठी आपण आज 2 प्रकारचे प्रीमिक्स कसे बनवायचे ते पाहणार आहोत. पहिल्या प्रकारचं प्रीमिक्सचे माप हे 1 किलो प्रीमिक्स तयार करण्यासाठी सांगितलेले आहेत. तांदूळ 500 ग्रॅम, हरभरा डाळ 350 ग्रॅम, मूग डाळ 150 ग्रॅम आणि उडीद 50 ग्रॅम. हे सर्व साहित्य गिरणीतून दळून आणावं लागेल. साखर 100 ग्रॅम, निंबूसत्व 50 ग्रॅम आणि सोडा 50 ग्रॅम. पैकी निंबूसत्व आणि साखर मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ आणि दळलेलं सर्व साहित्य आणि सोडा हे एकत्र मिक्स करून घेऊयात. 4 ते 5 वेळा चाळणीनं चाळून घेऊ आणि हे प्रीमिक्स हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवूयात. ढोकळा बनवण्यासाठी 2 वाटी प्रीमिक्स घेतलेला आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घेऊयात, थोडीशी हळद आणि त्याला थोडं मिक्स केल्यानंतर 2 टेबलस्पून तेल मी घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून आणि 2 वाट्या प्रीमिक्ससाठी 2 वाट्या पाणी वापरलेलं आहे. थोडीफार कमी जास्तही लागू शकते. हे बॅटर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर तेल लावून ग्रीस केलेल्या इडली स्टँडमध्ये हे मी बॅटर ट्रान्सफर करते आणि मीडियम फ्लेमवरती साधारणपणे 20 मिनिटापर्यंत हे बेक करून घेऊयात. बेक करून पाहू. ढोकळा तयार आहे. थोडं थंड झाल्यानंतर आपला ढोकळा थोडा अशा प्रकारे वेगळा काढू. वाव, एकदम मऊ आणि लुसलुशीत ढोकळा तयार. दुसऱ्या प्रकारचं प्रीमिक्स बनवण्यासाठी बेसन पीठ 2 वाट्या घेतला आहे. बारीक रवा किंवा तांदळाचं पीठ 2 टेबलस्पून, पिठी साखर 2 टेबलस्पून, सोडा 1/2 टीस्पून, मीठ चवीपुरतं, निंबूसत्व 1/2 टीस्पून. चिमूटभर हळद घेतलेली आहे. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि अगोदर दाखवल्याप्रमाणे ढोकळ्यासाठी बॅटर तयार करून घेऊ. हे सर्व बॅटर मी तेल लावलेल्या डब्यामध्ये ट्रान्सफर करते. आणि अगोदर प्रीहीट केलेल्या कुकरमध्ये हा डबा ठेवूयात. मीडियम फ्लेम गॅसवरती साधारण 20 मिनिटासाठी हा ढोकळा शिजवून घेऊयात. कुकरला झाकण लावताना झाकणाची रिंग आणि शिट्टी मी बाजूला काढून ठेवलेली आहे. चेक करून पाहूयात. ओके, ढोकळा व्यवस्थित शिजलेला आहे. ढोकळ्याच्या कडा अशा प्रकारे सोडून घेऊ आणि ढोकळा कट करूयात. मस्त जाळीदार ढोकळा तयार झाला आहे. छान. फोडणीसाठी तेल तापल्यावर मोहरी टाकली आहे. मोहरी तडतडल्यानंतर मिरची व्यवस्थित भाजल्यानंतर कढीपत्ता टाकूयात. थोडंसं हिंग आणि कपभर पाणी मी फोडणीमध्ये टाकलेलं आहे.
साधारण 2 टीस्पून एवढी साखर मी फोडणीमध्ये टाकते. फोडणीला व्यवस्थित उकळी आल्यानंतर थोडीशी थंड होऊ देऊ आणि त्यानंतर दोन्ही प्रकारच्या ढोकळ्यावरती ही फोडणी पसरून देऊयात. अशा प्रकारे 2 वेगवेगळ्या प्रेमिक्सपासून आपण 2 वेगवेगळ्या प्रकारचा ढोकळा बनवला आहे. असा डेलिशियस, खमंग, जाळीदार, मऊ, लुसलुशीत ढोकळा खाण्यासाठी तयार. या ढोकळ्यासोबत खाण्याची आंबट गोड चटणी, तिखट चटणी कशी बनवायची याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. प्लीज चेकआउट. आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईबचं बटन हे दाबायला विसरू नका. थँक्यू फॉर वॉचिंग.